सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की तुम्हाला इथे आमंत्रित केलं आणि इतक्या छान सुंदर सोहळ्याचा एक भाग होण्याची संधी मला दिली. सगळंच थँक्यू व्हेरी मच. आणि खूप छान वाटतं इथे गोव्यात येण्याची माझी दुसरी तिसरी वेळाची कार्यक्रमाने. आणि जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा तेव्हा या सगळ्याच लोकांचं भरभरून प्रेम मिळतं. सो खूप आनंद वाटतो. आणि आता आम्ही नुकतंच मंदिरामध्ये आम्ही पूर्ण सगळी माहिती घेतली. तर इतक्या छान छान गोष्टी खरं ऐकायला मिळाल्या की हे मंदिर असं आपण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की पूर्ण हे ब्लॅक स्टोनमध्ये बनवलेलं मंदिर आहे किंवा जी मूर्ती आहे स्वामींची मूर्ती आहे. तर 9 धातूंपासून बनवलेली मूर्ती आहे. तर अशा अनेक गोष्टी आणि इतकं म्हणजे काय सांग एवढंच म्हणून तुला आवड जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा नक्की या आणि नक्की तुम्ही इथे भेट द्या. खूप छान छान गोष्टी तुम्हालाही जाणून घेता येतील, नवीन माहिती तुम्हाला जाणून घेता येईल. अतिशय प्रसन्न वातावरण आहे. आणि आज दीपोत्सव आता आम्ही नुकतंच खाली जाऊन आलो. तर रोज मला त्यांनी आत्ताच माहिती सांगितली की जवळपास 20,000 पणत्या इथे प्रज्वलित केल्या जातात. तर आम्ही पण आत्ता नुकतं मी पण आता एका सोहळ्याचा छोटासा भाग होऊन काही पणत्या प्रज्वलित करण्याचं भाग्य मलाही आत्ता मिळालं. तर खूप छान वातावरण आहे. जसं आपण पूर्वी पण माहिती आहे संध्याकाळची वेळ आणि आपण घरात दिवा लावतो, तशीच या कार्यक्रमाची संध्याकाळची सुरुवात सुद्धा आम्ही आत्ता जस्ट दीपोत्सवानेच केलेली आहे. प्रसन्न वातावरण आहे आणि ते कार्यक्रम आत्ता पुढे सुरू झाला आहे. आता पुढचा कार्यक्रम अजून आहे. मी पण जरा उत्सुक आहे पुढच्या कार्यक्रमात. लोकांचं प्रेम प्रचंड आहे आणि ते मला क्षणोक्षणी जाणवतं. आणि ती भूमिका आज मला करायला मिळतं माझ्याकरता खरं तर ही एक भाग्याची गोष्ट आहे. आणि आम्ही स्वामींचा आशीर्वाद समजतो आणि स्वतःला या गोष्टीला भाग्यवान समजतो की आज मी एक माध्यम होऊ शकतो या स्वामींच्या लीला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याकरता. आणि ह्या कार्यामध्ये जेव्हा जेव्हा प्रेक्षकांकडून कौतुक थाप मिळते तर खूप छान वाटतं, कारण ही बेसिकली आमच्या कामाची पावती आहे. तर आनंद आहे. आणि प्रेक्षकांनी आत्तापर्यंत भरभरून प्रेम दिलं आहे. मालिकेवर असो किंवा आम्हा कलाकारांवर असो. प्रेक्षकांना एवढंच म्हणणं की असंच प्रेम कायम असू द्या. मी तेच म्हणलं की भरभरून प्रेम आहे. आणि असं मी कायम हे म्हणतो की हे प्रेम मला माहिती आहे तर स्वामी करत आहे. कारण आज यांची भूमिका मी साकारतोय. आज ते असंख्य लोकांचं श्रद्धास्थान आहे आणि आज ती भूमिका मी साकारतोय. मी ते एक माध्यम आहे म्हणून ते प्रेम माझ्या वाट्याला येतं. पण हे सगळं स्वामी करत आहे आणि मी सुद्धा स्वामींमध्ये ईश्वर आहे. तर आनंद वाटतो या गोष्टीचा. मी तेच म्हणलं की गोव्यात जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा आनंद वाटतो, कारण ती सगळीच लोक अगदी भरभरून प्रेम करतात. म्हणजे त्यात कुठेही आक्रत हात नाही. अगदी मायाने प्रेमाने गप्पा मारतील बोलतील. असं वाटतं की आम्ही यांना खूप आधी ओळखतो. इतकं छान वातावरण करता येते असतं. त्यामुळे आवडतं काय म्हणजे यायला हे छान वाटतं. मी आत्ता मगाशी तुम्हाला तेच सांगितलं ना की इतकं वातावरण आज इतकं प्रसन्न वातावरण आहे. इतक्या छान छान गोष्टी आहेत. मंदिराबद्दल असेल किंवा स्वामींची मूर्ती आहे त्याबद्दल ही माहिती आत्ता मला त्या सगळ्याच लोकांनी दीपोत्सव आहे. तर हे खूप प्रसन्न वातावरण झालंय आणि आता खाली बरीच लोक जमली आहेत त्या पुढे सगळ्या या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी. तर प्रसन्न आहे. मस्त वाटतं. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.